बेकायदेशीरित्या देशी विदेशी मद्य वाहतूक प्रकरणी दोन ठिकाणी कारवाई करून तिघांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून रिक्षा, दुचाकी आणि मद्यसाठा असा सुमारे 1.5 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला इचलकरंजीत पोलीस उपअधीक्षकांच्या पथकानं ही कारवाई केली. इचलकरंजीतून बेकायदेशीर देशी विदेशी मद्याची वाहतूक होत असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक बाबूराव महामुनी यांना मिळाली. गुरुवारी रात्री उशिरा स्टेशन रोडवरील खंजिरे पेट्रोल पंपासमोर रिक्षातून मद्य वाहतूक करताना मनीषकुमार केशरवाणी आणि सुभाष खंदारे या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून रिक्षासह मद्याच्या बाटल्या असा सुमारे 90,000 मुद्देमाल जप्त केला. दुसरीकडे टाकवडे रोडवरील ओढ्याजवळ अवैधरित्या मद्य वाहतूक करताना बाळू चव्हाण पोलिसांना सापडला. त्याच्याकडून पोलिसांनी दुचाकी आणि मद्याच्या बाटल्या असा सुमारे 45,000 मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत सुनील पाटील, सागर हरुगले, अल्ताफ सय्यद, प्रवीण परीट, जावेद आंबेकरी, सद्दाम शेख सहभागी झाले होते.